नमस्कार, मी विद्याधर गोविंद तुळपुळे. आज या ठिकाणी श्री गोपालेश्वर महादेव देवस्थान आणि याचा आज श्रावणी सोमवार आज प्रतिपदा आणि या दिवशी चालू होतो आहे. तर या ठिकाणी उत्साहानं सकाळपासून जवळजवळ आतापर्यंत बऱ्याच भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि हा दर्शनाचा लाभ घेत असताना या ठिकाणी मोठ्या संख्येनं प्रत्येक सोमवारी त्याप्रमाणे विशेषतः शिवरात्र त्याप्रमाणे असणारा जो काही वैशाख द्वादशी हा वर्धापन दिन या दिवशीही असंख्य भाविक या ठिकाणी आपली सेवा या ठिकाणी या महादेवाच्या चरणी सादर करतात. त्याप्रमाणे पत्रम पुष्पम फलम तो या उक्तीप्रमाणे जे काही स्वतःच्या शक्तिबुद्धी प्रेरणेनं प्रेरित होऊन या ठिकाणी महादेवाच्या चरणाची या ठिकाणी सर्व काही समर्पित करतात आणि श्रद्धापूर्वक आणि मनातील मनशांतीसाठी या ठिकाणी देवाकडे प्रार्थना करून स्वतःच्या प्रापंचिक जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहेत, जे काही होणारे त्रास आहेत, या सर्वांचं निरसन व्हावं म्हणून या महादेवाच्या चरणाशी येऊन प्रत्येकजण या ठिकाणी जी काही मनोभावे या ठिकाणी महादेवाची प्रेरणा भागतो आणि त्याप्रमाणे या महादेवाच्या कृपेनं प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती या ठिकाणी प्राप्त होत आहेत. या ठिकाणी त्याप्रमाणे इतरही वार्षिक उत्सव या ठिकाणी महादेवाच्या चरणाशी होतात. तर या ठिकाणी गोपाळ मणेकर यांनी या ठिकाणी हे मंदिर स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी मागच्या बाजूला या ठिकाणी एक पिंपळाचं पेड आहे आणि त्या ठिकाणी एक ब्राह्मण ही देवता जी आहे त्याचं स्थान ते या पिंपळाच्या पेडावर त्या ठिकाणी आहे आणि पुढे या ठिकाणी महादेवाचं स्थान आहे. त्यामुळे या ठिकाणी गोपालेश्वर महादेव अशा प्रकारचं या नावानं या ठिकाणी हे मंदिर प्रसिद्ध आहे. देवळाचा एक अध्यक्ष गोपालेश्वर प्रसन्न हरापूरती दिसतो. आता जवळजवळ या आमच्या देवळात म्हणजे 43 वर्सां हांव देवाची सेवा करता आणि ते त्याच्याच म्हणजे ल्हान देवूळ आसलेलें आनी मोठे हे केले आमच्या मेंबरांनी. तशेंच म्हाजो वावर आहा एका देवळात. तशीच ह्या देवळान आमी श्रावणी सोमार तशें येयल्लो सोमार प्रत्येक जाण आमी करता आनी मेंबरूय आमचे करतात. हेजे मेंबर तेंच्यांनी आमकां हार दिल्लो आनी ते देवळाचे आमी सगळे ल्हान आसलेलें काम आमी केल्लें आहा. इतकेंच म्हाका सांगून. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.